स्थानापन्न व्हायचं आहे. म्हणजे एवढे नाही तू थोडे एवढे नाही तर सगळे ग्रुपान राहा मातशे ग्रुपान राहा मातशे रेडी. सुजन नाईक यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. येस. अभिमान आहे बोलतो मराठी, वाचतो मराठी, ऐकतो मराठी, सेवा मराठीचं करीत घडतो, हृदयात फक्त जपतो मराठी. मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. ऑफिस होतं हॅलो, नमस्कार. शुभदा कलंगुटकर व्यासपीठावर यायचं आहे. मी विनंती करतो प्राचार्य श्री गजानन मांद्रेकर सरांना की त्यांनी उपस्थितांचं स्वागत व प्रास्ताविक करावं. नमस्कार. मराठी राजभाषा निर्धार समितीच्या आजच्या पहिल्या जाहीर सभेमध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. व्यासपीठावर स्थानापन्न मराठी भाषेची चळवळ गेली जवळ 40 वर्ष सातत्यानं अविश्रांत परिश्रमाने ज्यांनी राबवली ते माननीय गोरा ढवळीकर सर. आत्ता जे गेल्या वर्षी 30 मार्चपासून नव्यानं हे जे आंदोलन झालं ते ज्यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे ते आदरणीय प्राचार्य सुभाष वेलिंगकर सर, पत्रकार नारायण राठवड, सगळ्यांची नावं घेत नाहीत. या उत्तर गोवा जिल्ह्यातले सगळे प्रखंड प्रमुख, युवा प्रमुख, महिला मातृशक्ती प्रमुख या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. 1947 पासून सुरू असलेला हा लढा खरं म्हणजे 1985 सालामध्ये राजभाषेचा प्रश्न उपस्थित झाला आणि 85 पासून आत्तापर्यंत जवळजवळ 40-41 वर्ष हा लढा सातत्यानं चालू आहे. आणि गेल्या वर्षी 30 मार्च 2025 या दिवसापासून आजपर्यंत वर्षभर हा लढा नव्याने सुरू केल्यानंतर जी काही कामं या ठिकाणी संपन्न झाली, काही मेळावे आयोजित केले आणि जे प्रबोधन झालं त्याविषयी थोडक्यात मी माहिती सांगतो. प्राचार्य सुभाष वेलिंगकर सरांच्या नेतृत्वाखाली ही चळवळ परत एकदा ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी पहिल्या टप्प्यामध्ये असं ठरलं की मराठी भाषेसंदर्भातल्या अनेक जे काही गैरसमज आहेत ते दूर व्हावेत, काही गैरसमज मुद्दाम पसरवले गेले तेही दूर व्हावेत आणि मराठी भाषेसंदर्भात विशेषतः गोव्याच्या संदर्भात जी महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे ती माहिती सर्वांना कळावी या दृष्टीने पहिलं पर्व जे होतं ते प्रबोधन पर्व. त्या प्रबोधन पर्वामध्ये 20 मेळावे झाले, 16 ठिकाणी निषेध धरणी झाली. म्हणजे मध्यंतरी आपल्याला माहीत असेल की नोकरीसाठी मराठीचा जो पेपर होता प्रश्नपत्रिका ती काढून टाकण्यात आली आणि इंग्रजीला 80% आणि 20% कोकणी आणि मराठी हद्दपार केली गेली. त्याच्या विरोधामध्ये 16 ठिकाणी निषेध धरणी झाली, 17 ठिकाणी मातृशक्ती मेळावे झाले, 13 ठिकाणी युवा शक्ती मेळावे झाले
असे एकूण 66 मेळावे झाले आणि त्या मेळाव्यामधून जवळजवळ 15,000हून अधिक मराठी प्रेमींचं प्रबोधन करण्यात आलं. दरम्यानच्या काळामध्ये गोव्यातल्या 30 आमदारांची भेट घेऊन त्यांनाही निवेदन देण्यात आलं. मांद्रेचे आमदार जीत आरोलकर, आपल्याला माहीत असेल की विधानसभेच्या अधिवेशनामध्ये त्यांनी 0 तासाला का होईना परंतु मराठी राजभाषेचा प्रश्न त्या एकमेव आमदाराने त्या ठिकाणी काढला. त्यांचं अभिनंदन करणारे पण कार्यक्रम झाले. त्यानंतर अनेक ग्रामपंचायतीमध्ये ठराव झाले. म्हणजे पहिल्या त्यावेळेला 1987-85 मध्ये जवळजवळ 120 पंचायतीमधून ठराव गेलेले त्यावेळेला की मराठी राजभाषा व्हावी म्हणून. त्याचीच पुनरावृत्ती परत झाली आणि अनेक ग्रामपंचायतीमधून आतापर्यंत 11 ग्रामपंचायतीमधून अशा प्रकारे ठराव संमत झाले. विशेषतः रेवडा ही पहिली पंचायत गोव्यातली की ज्याने मराठी भाषेसंदर्भात ठराव घेतला. त्यानंतर मांद्रे, मोर्जी, कोरगाव, चांदेल हसापूर, इब्रामपूर, अनखाणे, फातर्फा, करमळी अशा एकूण 11 ग्रामपंचायतीमधून अशा प्रकारे ठराव झाले. मराठी संदर्भातले जे गैरसमज होते, विशेषतः मराठी बाहेरून आली, मराठी महाराष्ट्राची भाषा, गोवा मुक्त झाल्यानंतर जे मराठी प्राथमिक शिक्षक आले त्यांनी मराठी गोव्यामध्ये आणली, अशा प्रकारचा गैरसमज आणि अपप्रचार बरीच वर्ष चालू आहे. मराठी बोलणारे ते बाहेरचे, आपण ऐकलं असेल, बघितलं असेल की सामाजिक माध्यमावरती मराठी बोलणाऱ्या घाटी असं संबोधलं जातं. तर हा गैरसमज जो आहे तो दूर करण्याचा प्रयत्न या प्रबोधन पर्वामध्ये झाला. मराठीवर कशा प्रकारे अन्याय केला जातोय, मराठीची कशी अवहेलना केली जाते याची माहिती या प्रबोधन मेळाव्यामधून झाली. अनेक प्राथमिक शाळा बंद पडत आहेत. नव्या प्राथमिक शाळांना गेल्या जवळजवळ 8 वर्षापासून परवानगी नाही. विशेष अनुदान जे मध्यंतरी सुरू केलेलं प्राथमिक शाळांना ते बंद करण्यात आलं. कोकणी संस्था ज्या आहेत, कोकणी अकादमी आणि अन्य, त्यांना जवळजवळ 3 कोटीच्या वरती अनुदान आणि मराठी अकादमी जी आहे, गोवा मराठी अकादमी, तिला 59 लाख रुपये अशा प्रकारचा तफावत दाखवणारं अनुदान, अशा प्रकारचं सगळं अन्यायकारक जो व्यवहार आहे मराठीच्या बाबतीतला, तोही प्रबोधन या पर्वामध्ये सर्वांच्या लक्षात आणून दिला. हजारो वर्ष परंपरा गोव्याला जी आहे, अनेकांना माहीतच नव्हतं की मराठीला गोव्यात हजारो वर्षांची परंपरा आहे. शिवाजी महाराजांनी गोव्यात मराठी आणली वगैरे हा समज जो आहे तो कसा खोटा आहे हे पटवून देण्यात आलं. पोर्तुगीजांनी मराठी शाळा सुरू केलेल्या, पोर्तुगीजांनी मराठी जे पोर्तुगीज काळातले जे फादर होते, पादरी होते, त्यांना मराठी समजली पाहिजे, कारण मराठी समजल्याशिवाय मराठीतनं व्यवहार जमल्याशिवाय इथे काही चालणार नाही याची कल्पना पोर्तुगीजांना होती. म्हणून त्यांनी 1828 मध्ये पणजीमध्ये वर्ग सुरू केलेला मराठीचा. त्यानंतर अनेक प्राथमिक शाळा पणजी, मडगाव, म्हापसा या ठिकाणी मराठी शाळा सुरू केल्या. हे सगळी जी माहिती होती ती अनेकांना ज्ञात नव्हती, अज्ञात होती. खरं म्हणजे आमच्यापैकी अनेक कार्यकर्त्यांना सुद्धा इतकी माहिती या पर्वामध्ये आम्हाला मिळाली. त्यानंतर एकापेक्षा अधिक राजभाषा होऊ शकत नाही. सुरुवातीला ज्यावेळी आमचं आंदोलन सुरू झालं त्यावेळी असा मुद्दा काढण्यात आला की एका राज्यामध्ये 2 राजभाषा कशा होतील, परंतु तेही दाखवण्यात आलं की एका राज्यामध्ये 4 राजभाषा आहेत. सिक्कीममध्ये 4 राजभाषा आहेत, दिल्लीमध्ये 4 आहेत, हिमाचल प्रदेशमध्ये आहेत, गुजरातमध्ये 2 आहेत. तर एका राज्यामध्ये एकापेक्षा अधिक राजभाषा असू शकतात आहेत, हे सर्वांना या निमित्तानं समजलं. आणि आपल्या घटनेमध्ये अशी तरतूद जी केलेली आहे की द लेजिस्लेचर ऑफ अ स्टेट मे बाय लॉ अडॉप्ट एनी वन ऑर मोर लँग्वेजेस इन यूथ. हे अनेकांना माहीत नव्हतं. ज्यावेळी कोकणी राजभाषा करण्यात आली त्यावेळी विधेयकामध्ये जे शब्द होते की सिन्स 95% ऑफ द पीपल स्पीक कोकणी आणि म्हणून कोकणी राजभाषा करण्यात येते असं सांगितलं. हे चुकीचं आहे. स्पोकन असं इथे म्हटलेलं नाही. इन यूथ जी भाषा व्यवहारामध्ये आहे ती एक किंवा अनेक भाषा, अशा भाषा आपण राजभाषा करू शकतो. हा जो समज होता चुकीचा की एकच राजभाषा होऊ शकते, तोही या दरम्यान दूर करण्यात आला. मराठी राजभाषा झाली नाही तर त्याचे दुष्परिणाम काय होतील, आपली जीवनमूल्ये जी आहेत ती मराठीतनं आपल्याकडे येतात.
त्याच्यावरती परिणाम होईल. ज्येष्ठांचा आदर, राष्ट्राचा आदर आपण मराठी भाषेतनं शिकलेलो आहोत. सामाजिक दायित्व त्याची जाणीव आपल्याला मराठीमध्ये होते. नैतिक शिक्षण जे आहे, नैतिक मुलामध्ये जे नैतिक शिक्षण किंवा नैतिकतेचे जे धडे दिले जातात ते मराठीमधून दिले जातात. आणि त्यामुळे समाजाचं स्वास्थ्य जर व्यवस्थित ठेवलं पाहिजे तर मराठी ही राजभाषा झाली पाहिजे. विशेषतः गोव्यामध्ये कोकणी आणि मराठी या वादामुळे समाजाचं स्वास्थ्य जे सामाजिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. म्हणून आम्ही सरकारला आधीपासून विनंती करतो की मराठी बरोबर कोकणी बरोबर मराठी राजभाषा व्हावी. कोकणीविषयी आमच्या मनामध्ये आकस नाही. एक देशी भाषामधून म्हणून कोकणीचा सुद्धा आम्हाला आदर आहे आणि कोकणी आणि मराठी या भाषा भगिनी आहेत असं आम्ही मानतो. आणि त्यामुळे आमची मागणी ही सकारात्मक मागणी आहे, कोणाच्या विरोधामध्ये नाही. आणि म्हणून आधीपासूनच आमची मागणी आहे की सरकारने मराठीला राजभाषा करून हा जो 40 वर्षाचा संघर्ष आहे, हा जो वाद आहे सामाजिक स्वास्थ्य बिघडणारा, तो दूर करावा. अशा प्रकारचा प्रयत्न या वर्षभरामध्ये झाला. आता दुसरा टप्पा जो सुरू होतो आहे आजपासून या ठिकाणी जाहीर सभा. आतापर्यंत जे कार्यक्रम झाले ते बंदिस्त सभागृहामध्ये झाले. अशा प्रकारचा जाहीर कार्यक्रम हा पहिलाच आज या ठिकाणी होतोय. उद्या मडगावला लोहिया मैदानामध्ये अशाच प्रकारची सभा आहे. 1 मेला फोंडा या ठिकाणी आणि 9 मेला पणजी, अशा 4 मोठ्या सभा या दुसऱ्या पर्वामध्ये होतील. राष्ट्रपतींना निवेदन देण्याचं ठरलेलं आहे. 5 लाख मराठी प्रेमींचं निवेदन राष्ट्रपतींना देण्यात येईल. एप्रिलपर्यंत आपण या सगळ्या सह्या गोळा करणार आहोत. तर अशा प्रकारचा आपला हा दुसऱ्या पर्वाचा जो लढा आहे, जी मागणी आहे आमची, ही मागणी सरकारपर्यंत पोचावी आणि समाजापर्यंत पोचावी या दृष्टीने प्रयत्न झालेले आहेत. मी या दुसऱ्या पर्वामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आणि व्यासपीठावर जे मान्यवर आहेत त्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. मराठी राजभाषा झालीच पाहिजे या आंदोलनाचं, या लढ्याची समग्र माहिती सरांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. धन्यवाद सर. कार्यक्रमात पुढे जाताना कैलासवासी शशिकांत नार्वेकर व्यासपीठावर उपस्थित सगळ्या मान्यवरांचा परिचय करण्यासाठी मी वसंतजी केळकर यांना विनंती करतो की त्याने थोडक्यात परिचय करून द्यावा मान्यवरांचा. नमस्कार. परिचय करण्यापूर्वी सभागृहामध्ये श्री परेशजी रायकर उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन बसावं. आपल्या या सभेमध्ये उपस्थित आहेत माननीय श्री सुभाष भास्कर वेलिंगकर. गेले 50 वर्ष सामाजिक जीवनामध्ये त्यांचं कार्य आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. पहिली अशी सामाजिक चळवळ 1975 साली आणीबाणी ते आजपर्यंत ज्या वेळी भारतीय संस्कृती जी गोव्यात पण आहे त्याच्यावर घाला घालण्याचा कुणीही प्रयत्न केला तर सगळ्यात पहिल्यांदा प्रतिक्रिया आणि सक्रिय प्रतिक्रिया जर कोणाची असेल तर ती सुभाषजी वेलिंगकर यांची असते. आणि अशा अनेक चळवळी, मंदिर सुरक्षा आघाडी, हिंदू रक्षा महाआघाडी, त्यानंतर अशा अनेक चळवळी ज्या यशस्वी नेतृत्व आपल्याला मिळालेले ते श्री सुभाषजी वेलिंगकर. मी विनंती करतो की त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. या मराठी राजभाषा निर्धार समितीचे मार्गदर्शक श्री गोपाळराव ढवळीकर आपल्या सर्वांना माहिती आहे गेली 40 वर्ष या मराठीसाठी, मराठी राजभाषा व्हावी यासाठी अमूल्य योगदान, तसं एकाकी लढत असं म्हणावं लागेल. पण एवढी वर्ष एकच विषय घेऊन टिकवून ठेवणं सोपी गोष्ट नाही आहे. मी विनंती करतो की त्यांचंही पुष्प देऊन स्वागत करावं. श्री अशोकजी नाईक, पणजी महानगरपालिकेचे माजी महापौर, सक्रिय
सामाजिक कार्यकर्ते आणि मराठी राज्यभाषा व्हावी यासाठी त्यांनी सक्रिय योगदान नेहमीच दिलेलं आहे. श्री गजानन मांद्रेकर, मांद्रे भागात साहित्य क्षेत्रात एक अग्रणी नाव, उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये मधून निवृत्त झालेले प्राचार्य. श्री विनायक चारी, आपल्या मराठी राजभाषा निर्धार समिती गोवा राज्याचे युवा प्रमुख. श्री प्रणव बाणावलकर, आपल्या उत्तर जिल्ह्याचे युवा प्रमुख, मराठी राजभाषा निर्धार समिती. या म्हापसाचे एक धडाडीचे कार्यकर्ते श्री रमेश नाईक. म्हापसातील अजून एक अग्रगण्य व्यक्ती श्री भाई मोये. नेहमीच आपल्याला सर्वांना त्यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभतं. ॲडव्होकेट सौ रोशन सामंत, मराठी राजभाषा निर्धार समिती गोवा मातृशक्ती सहप्रमुख अशी त्यांची जबाबदारी. श्री सौ श्रीविद्या डिचोलकर, या उत्तर गोवा जिल्ह्याच्या मातृशक्ती प्रमुख आहेत. श्री नारायण राठवड, आपल्या बारदेस तालुक्याचे प्रखंड प्रमुख, पत्रकार आणि विविध सामाजिक संस्थांमध्ये त्यांचं सक्रिय योगदान. श्री शरद गावडे, आपल्या मांद्रे भागाचे पेडणे भागाचे प्रखंड प्रमुख, कलाप विद्यालयामध्ये मुख्याध्यापक. श्री मुकुंद कवठणकर, निवृत्त शिक्षक आणि डिचोली भागाचे प्रखंड प्रमुख. श्री पुंडलिक गावडे, आपल्या भारत मराठी राजभाषा निर्धार समितीचे साखळी प्रखंडाचे प्रमुख. श्री सुभाष शेटगावकर, मांद्रे भागाचे प्रखंड प्रमुख. श्री सुजन नाईक, हिंदू युवा शक्ती या संस्थेचे प्रमुख आहेत. एक धडाडीचे म्हापशातले कार्यकर्ते आहेत. सौ शुभलता कलंगुटकर, या डिचोलीतील मातृशक्ती आहेत आणि डिचोली भागाच्या मातृशक्ती प्रमुख आहेत. धन्यवाद. श्री उमेश महालकर, आपल्या बारदेस तालुक्याचे प्रखंड प्रमुख आहेत. धन्यवाद. सगळ्यात शेवटी आलेले पण श्री परेशजी रायकर, आपलेच सहकारी आहेत. क्षमा, नाव विसरता का म्हणे, पण त्यांचंही पुष्प देऊन स्वागत करा. धन्यवाद वसंतजी. दिले झोकून स्वतःला आता, नांदते कवेत माझ्या मराठी, झाले संस्कार माझ्यावर सदा, रुजते कलेत माझ्या मराठी. या सभेत काही वक्ते आपणास संबोधित करणार आहे. वेळेचं बंधन हे आहेच, तरी सर्व वक्त्यांना विनंती आहे की त्याने आपले विचार थोडक्यात मांडावे. मला माहीत आहे हा विषय मोठा आहे, बोलायचंही खूप आहे, तरी वेळेचं बंधन आपल्याला पाळावं लागणार आहे. सर्वप्रथम आपल्यासमोर येत आहेत श्रीयुत रमेशजी नाईक, माजी शिवसेना प्रमुख गोवा. अखंड हिंदुस्थानचा देव छत्रपती शिवरायांना वंदन करू. संत महंत ज्ञानेश्वर यांच्या चरणी नतमस्तक होऊन उपस्थित माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो, तसेच पत्रकार बंधूंनो, वेळेचं बंधन हे मला फार त्रासदायक होते, पण नाईलाज आहे. कारण एवढी माणसं बोलणारी असल्या कारणाने मला जास्त बोलता येत नाही. बोलायची इच्छा आहे, जवळजवळ 1 तास सुद्धा मी बोलू शकतो, परंतु वेळेचं बंधन पाळावं लागतं कधी कधी. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलंय, वक्त्यांनी म्हटले की
मराठी भाषा शिवाजी महाराजांनी आणली. एक लक्षात ठेवा, 15व्या शतकात फादर स्टीफन्सन गोव्यात आले. पोर्तुगीज फादर गोव्यात आले. गोव्यात कशासाठी आले? तर हिंदूंचं धर्मांतर करण्यासाठी ते गोव्यात आले. आता इथं गोव्यात आल्यानंतर धर्मांतर करायचं असेल तर इथल्या लोकांची भाषा कुठची हे जाणण्यासाठी त्याने अभ्यास केला आणि त्यांना कळलं इथं जर आपल्या धर्माचा प्रचार करायचा असेल तर आपल्याला मराठी भाषाच वापरावी लागणार. आणि फादर स्टीफन्सननं मग एक बायबलचं मराठीत रूपांतर केलं, भाषांतर केलं ख्रिस्त पुराण म्हणून. त्या ख्रिस्त पुराणात फादर स्टीफन्सन म्हणतायत, जैसी हरणा माझी रत्नकिळा, भाषा माझी चोकळा मराठीची. पक्षियामध्ये मयुरी, भाषामध्ये मानू थोरू मराठी येसी. वृक्षामध्ये कल्पतरू, भाषेमध्ये मानू थोरू मराठी येसी. मराठीचं भरभर कौतुक करून त्यांनी मराठी रूपांतर केलं बायबलचं आणि त्यांनी ख्रिस्त पुराण नाव दिलं. 15व्या शतकात जर फादर स्टीफन्सनला मराठीचा अभ्यास करावा लागला तर माझ्या गोमंतकीयांनी विचार केला पाहिजे की त्यावेळी इथली भाषा कुठची. राज्यकर्ते हे गेंड्याच्या कातडीचे असे आहेत, ते मग कुठच्याही पक्षाचे असू द्या, त्यांना दया नाही. ते अक्षरशः दगड झालेले आहेत, क्रूरपणे वागतायत भाषेची. मी एक दिवस पणजीला गेलो आणि एकंदरीत दैनिक पाहिली. एकाला विचारलं, बाबा इथं तू कन्नड दैनिक किती येतात? तुम्ही कल्पना नसेल तुम्हाला, जवळजवळ 8 दैनिक म्हणजे नेहमी येणारे पेपर गोमंतकात 8 दैनिक येतात. मराठीची 15 येतात. कोकणीचं ज्यावेळी सुरुवात झाली त्या राष्ट्रामध्ये एक दैनिक येत होतं, त्याच्यात 8 दिवसाने एकदा कोकणीचा पेपर यायचा, तोही बंद झाला. त्यानंतर सुनाप्रांत सुरू झाला, त्याचाही काय खप नाही, कोण वाचत नाही, काय करत नाही, तोही संपला. लक्षात ठेवा, बारकाईने अभ्यास करा, विचार करा मी काय सांगतोय ते. मग मराठीचे दैनिक लाखांनी इथे येतात. फक्त दैनिकावर लोकांची पोटं भरत नाही, वाचन कमी होत नाही, तर त्याच्या पलीकडे साप्ताहिक येतात. साप्ताहिकाने सुद्धा वाचनाची भूक भागत नाही, म्हणून पाक्षिक येतात. पाक्षिक आल्यानंतर मासिक येतात, मासिक आल्यानंतर वार्षिक अंक गोव्यात येतात. एवढा अफाट मराठीचा वाचनाचा अभ्यास गोमंतकात आहे. आणि 15व्या शतकापासून, त्याच्या अगोदरच 15व्या शतक फादर स्टीफन्सन आल्यावर कळलं, पण त्याच्या अगोदर पासून मराठी इथे आहे. जगात, मी देशात म्हणणार नाही, जगात एकमेव राज्य गोवा ज्याची राजभाषा कोकणी आहे आणि त्याचा एकही दैनिक गोमंतकात वाचला जात नाही. टाळ्या मारा, टाळ्या मारा. केवढं दुर्दैव आहे. आणि या नालायक सरकारला ते सुद्धा कळू नये की या सुनाप्रांतचा किंवा या कोकणी दैनिकाचा काय. गोवा, मला एकदा बाळासाहेबांनी विचारलं, मी गोवा राज्य प्रमुख असताना, रमेश तुम्ही कोकणीला विरोध का करता? कोकणी ही गोड भाषा आहे. म्हणजे साहेब, लहान तोंडी मोठा घास येतो, मी तुमच्या समोर बोलू शकत नाही, पण एवढंच सांगतो, कोकणी भाषा नाही, कोकणी ही आमची गोमंतकीयांची बोली आहे, बोली. आम्ही घरात कोकणी बोलतो, पण घरात कोण मराठीत लिहितात का? मराठीत कोण कोकणीत कोण लिहितात का? अहो, ह्याच म्हापशाच्या एका जाहीर सभेत माजी मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर, स्वर्गीय मनोहर पर्रिकर यांनी स्वतः सांगितले की मला कोकणी वाचता येत नाही. मग तुझी ती राज्यभाषा कशी झाली? कोकणी वाचता येत नाही हे कबूल करतो गोव्याचा मुख्यमंत्री
संपूर्ण लोकांच्या समोर म्हणजे विचार करा कशा प्रकारे कोकणीवर अत्याचार केले जातात. त्यावेळी जवळजवळ 130 गोमंतकातल्या पंचायतीनं निर्णय घेतला की मराठी राज्यभाषा व्हायला पाहिजे. मी स्वतः जाऊन हळदोणचा सरपंच, मैड्याचा सरपंच ख्रिश्चन होते, त्यांच्या समोर मी मांडलं आणि त्या लोकांनी कबुली दिली, त्यांनी ठराव घेतला. त्यावेळी स्वर्गीय शशिकांत नार्वेकर, ज्या व्यासपीठावर मी बोलतोय ते स्वर्गीय शशिकांत नार्वेकरांनी माझ्यावरती जबाबदारी होती. अनेक ख्रिश्चन पंचायतीत मी ज्यावेळी त्यांना समजून सांगितलं त्यावेळी त्यांनी ठराव घेऊन ते मान्य केलं. गोव्यातल्या सर्व मंदिरामध्ये मराठीतनंच व्यवहार होतो. केवळ व्यवहार नव्हे तर आपलं जे जे काही आहे, आपली अभंग, आपली भजन, आपली कीर्तन, आपली प्रवचन सगळी मराठीतूनच होत असतात. आपले संत महंत जे जे काय आहे त्यांनी आपल्याला ज्ञान दिलंय हे मराठीतूनच दिलेलं आहे. त्यामुळे मराठी ही बाहेरची भाषा, बाहेरली भाषा हा जो अपप्रचार आहे तो पहिल्यांदा बंद करा. मराठी ही आमच्या गोमंतकाची भाषा आहे. कदाचित महाराष्ट्रानं ती स्वीकारली असेल, परंतु मराठी ही गोमंतकाची भाषा आहे, हा इतिहास आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, मला चिठ्ठी यायच्या अगोदर माझं भाषण बंद करतो. जय हिंद, जय गोमंतक. मैदान मुलुक तो वेळेच्या बंधनामुळे थांबवावी लागली. धन्यवाद सर. समग्र सगळा मराठी भाषेचा इतिहास आपण श्रोत्यांसमोर मांडला. आपल्यासमोर आता येत आहेत ॲडव्होकेट रोशन सामंत. व्यासपीठावर ज्या 2 तसबिरी आपण इथे ठेवल्या आहेत, शिवाजी महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज, त्या दोघांनाही वंदन करते. व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि समोरसुद्धा बसलेले सर्व मान्यवरांना वंदन करून माझा छोटासा विषय तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करते. 17 ते 18 मातृशक्ती मेळावे झाले आणि ते सगळ्या मेळाव्यांमध्ये साधारण हाच विषय मांडला गेला. त्यामुळे कदाचित पुनरावृत्ती होईल. अशी जगात कुठचीच भाषा नाही की जी आपली गोव्याची संस्कृती टिकवून ठेवेल. आणि आपण तर संस्कृती जपण्यामध्ये खूप अगदी 4 पावलं पुढे आहोत. आपल्याकडे इतके चांगले चांगले महिलांसाठीचे कार्यक्रम होत असतात आणि आपण त्याच्यात हिरिरीने भाग घेत असतो. त्यामुळे आपल्यावरही जबाबदारी आहे की आपण अशा वेळेला ठामपणे नाही म्हणता आलं पाहिजे. 2 गोष्टी सांगते आणि त्याचं आपण इम्प्लिमेंटेशन किंवा आपण ती गोष्ट आपल्यासाठी कशी वापरायची आहे ते सांगते आणि थांबते. MP म्हणजे मध्य प्रदेश, तिकडे पूर्वी NT रामाराव नावाचे मुख्यमंत्री होऊन गेले. त्यांचा कार्यकाळ चांगला होता, म्हणजे व्यवस्थित. काही राज्यकर्ते म्हणून तसा काही मोठा आंध्र प्रदेश सॉरी तसा मोठा काही त्यांचा इश्यू नव्हता. परंतु गावागावांनी खूप दारूचे गुत्ते होते. म्हणजे गावाच्या गावं दारू पिणारीच माणसं आणि नासवलेले संसार. महिला बिचारे काम करायच्या, पैसे घरी घेऊन आले की नवरे त्यांना मारामारी करायचे, त्यांच्यावर मारहाण करायचे, पैसे घ्यायचे आणि फक्त दारू प्यायचे. महिलांनी खूप प्रयत्न केले, खूप अर्ज केले, खूप विनवण्या केल्या, बऱ्याच ठिकाणी कोणी कोणी निवेदनं केली, पण काम होत नव्हतं. कारण काही मंत्र्यांचेच ते दारूचे गुत्ते असल्या कारणाने त्याच्यावर कायदा कोण करणार, त्यामुळे ते काम सारखं मागे पडत होतं. पण अत्याचार तर महिलांवर होत होते किंवा त्यांना हे सगळं भोगावं लागत होतं. त्यांच्या पुढच्या पिढीवर त्याचा वाईट परिणाम होत होता. असं करत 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 एक दिवस एका महिलेचं अगदीच तिचं म्हणजे तिचं विचारांचा कडेलोट झाला आणि तिने सरळ तिच्या हातात एक दांडा घेतला आणि तिच्या परिसरात असलेले सगळे दारूचे गुत्ते ती सरळ फोडायला लागली. तिचं बघितल्यावर दुसरी तिसरी, एका गावातलं लोण दुसऱ्या गावात गेलं, दुसऱ्या गावातलं तिसऱ्या गावात गेलं आणि जिकडे जिकडे दारूचा हा प्रश्न होता तिकडच्या महिलांनी एकमेकींचं बघून हे काम सुरू केलं. आणि इतक्या महिलांनी म्हणजे निवेदनांनी जे काम झालं नाही ते फोडाफोडीने झालं
आणि सरकारला दारू विरोधी कायदा करावा लागला. काय केलं लोकांनी? महिलांनी पुढाकार घेतला. महिलांनी पुढाकार घेतला, काहीतरी कृती केली आणि त्यांचं काम झालं. आणखीन एक अशीच घटना आहे नागपूरमधली. एका गावामध्ये नराधमच म्हणायचा की भरपूर पैसेवाला, त्यामुळे दिसेल ती बाई आपल्याला उपभोगासाठी मिळाली पाहिजे असा त्याची वृत्ती. आणि असे बरेच कर्मकांड तो करत होता. काही त्यातल्या त्यात कोणी थोडी जिद्द असेल तर ती महिला कंप्लेंट करायची, पोलीस स्टेशनमध्ये केस फाईल करायची. परंतु हा भरपूर धनाढ्य असल्या कारणाने त्या केसचं काही व्हायचं नाही. अशा बऱ्याच केसेस झाल्या. महिलांच्या आतून तर राग बाहेर, म्हणजे राग खतखतत होता, पण तो निघणार कसा आणि त्याच्यातनं काहीतरी बाहेर काहीतरी आउटपुट कसं निघणार. एकदा असंच एक केस त्याच्या विरुद्ध चालू होती, केस कोर्टामध्ये, म्हणजे निकालाचाच दिवस होता. जजने निकाल दिला. एरवीप्रमाणेच त्याला त्या आरोपातनं मुक्तता झाली त्याची. पण त्या दिवशी त्याची मुक्तता होणार नव्हती, कारण त्या दिवशी सगळ्या महिला ठरवून आलेल्या की ह्याला जर कोर्टाने सोडला तर आज आम्ही त्याला सोडणार नाही. कोण जे, कोणी मिरची पावडर, कोणी सुरी, कोणी काठी, कोणी कोयता, काय हाताला लागेल ते घेऊन सगळ्या महिला आलेल्या. तो त्या कटघऱ्यातनं उतरला आणि त्या सगळ्या महिलांनी आपापल्या परीने त्याला मारला म्हणजे ठारच मारला. आणि जास्त मोठी गोष्ट पुढची आहे की जजनी त्या एकाही महिलेवर काहीही कारवाई केली नाही, कारण कदाचित त्यांनाही तेच हवं होतं असेल. आता आपल्याला इतकं ड्रास्टिक किंवा इतके टोकाची भूमिका काही आपल्याला घ्यावी लागणार नाहीये. पण ह्या दोन गोष्टी ह्याच्यासाठी सांगितल्या की उद्या जेव्हा इलेक्शनच्या वेळेला आमच्या दारात कोणी येणार आहे मतं मागायला, तेव्हा आम्हाला सगळ्या महिलांना हे ठामपणे त्यांना सांगायला पाहिजे, मराठीला राजभाषा करा, आम्ही सगळे तुमचेच आहोत. मराठीला राजभाषा करणार नसाल तर ह्यावेळी आम्ही तुमच्या बरोबर उभे राहू शकत नाही. हे ठामपणे जर महिलांनी सांगितलं, आणि महिलांनीच का, कारण एक महिला उभी राहिली तर एक अख्खं घर उभं राहतं त्याच्या मागे. एका महिलेचं शिक्षण झालं तर अख्ख्या घराचं शिक्षण होतं. आणि म्हणून महिलेने या आत्ता आपल्या मेळाव्यामध्ये ज्या सहभागी झाल्या किंवा ज्या नाही झाल्या त्यांनी सुद्धा ह्या आपल्या प्रश्नासाठी खंबीरपणे आणि दृढपणे उभं राहिलं पाहिजे. आणि तसं जर केलं तर बाकी सगळे पूर्ण गोव्यातली लोक सुद्धा आपल्याबरोबर ठामपणे उभी राहतील आणि आपला राजभाषेचा जो विषय आहे तो लवकरात लवकर सुटेल. अशा मातृशक्ती मेळावे झाले आणि ते सगळ्या मेळाव्यांमध्ये साधारण हाच विषय मांडला गेला. त्यामुळे कदाचित पुनरावृत्ती होईल विषयाची, परंतु पुरुष मंडळींनी तो विषय ऐकलेला नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी नवीन आणि आमच्या मातृशक्तीसाठी कदाचित झालेला विषय थोडाशा प्रमाणात मांडते. आम्ही मातृशक्ती मेळावे का घेतले तर मराठी काय आहे तर मातृभाषा आहे आणि तिचं संरक्षण करणं हे जितकं सर्व कार्यकर्त्यांचं काम आहे त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त काम आणि जास्त जबाबदारी महिलांवर आहे. कारण काम मातृभाषेचं आहे आणि म्हणून मातृशक्तीची जबाबदारी जास्त आहे. आपल्यावर जबाबदारी अशी आहे की आपण मुलांना संस्कार आई देते, मातृभाषेतले संस्कार देते. कुठच्याही प्रकारचे, म्हणजे अभंगाचे संस्कार असतील, कीर्तनाचे संस्कार असतील, स्तोत्र म्हणण्याचे संस्कार असतील, शाळेतला अभ्यास करायचा सुद्धा संस्कार जर असेल तर तो सगळा संस्कार आई म्हणजे मातृशक्ती कायम आपल्या पुढच्या पिढीवर करत असते. आणि म्हणून तिच्यावर पुढच्या पिढीसाठी देण्यासाठीची जी मराठीची संस्कृती आहे ती वाचवण्याची जबाबदारी जास्त प्रमाणात आहे. आणि म्हणून मी हा मातृशक्तीचा विषय कायमस्वरूपी मांडत असते. तो विषय असताना आपल्यावर काय जबाबदारी आहे, कदाचित प्रश्न पडेल की जबाबदारी तर मातृशक्तीवर काय अशी जबाबदारी आहे की जी घेतल्याने आपल्याला राजभाषेचं काम करता येईल. जबाबदारी अशी आहे की आपल्याला मराठीचा प्रचार आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सतत करत राहिलं पाहिजे.
आपली मुलं कुठच्याही शाळेत जात असो, परंतु आपल्याला मातृभाषेचा प्रचार हा पुढच्या पिढीपर्यंत पोचण्यासाठी सतत कार्यरत असलं पाहिजे. आपल्या मुखी सतत काही ना काहीतरी भजन कीर्तन मराठीचं वाचन असायला पाहिजे, जे आम्ही पुढच्या पिढीकडे देऊ शकू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गोव्यामध्ये बरेच स्वयंसहाय्य गट वगैरे असतात की ज्या खरं बघायला गेलं तर चांगल्या पद्धतीने काम करतात, परंतु आमचे राजकारणी त्यांना नको नको ती आमिष दाखवतात आणि भुरळ पाडतात. म्हणजे हिप्नोटाईज केल्यावर कसं आपल्याला काही कळत नाही आपण काय करतो, आपल्याला ती गोष्ट करायची नसते तरी सुद्धा आपल्या हातून घडते. तसंच सरकार त्या सगळ्यांना भुरळ पाडतात आणि अशी जी विधायक कामं करण्यासाठी जेव्हा पुढे सरायची वेळ येते तेव्हा त्या महिलांना मागे खेचायचं काम करतात की जाऊ नका तिकडे. ते आपल्याला कुठेतरी आत्ता मोडून काढायचं आहे महिलांनी, की असं जर आपल्याला कोणी मागे काढत असेल तर आम्हाला ठामपणे त्या गोष्टीसाठी उभं राहिलं पाहिजे की मला मराठीसाठी उभं राहायचं आहे, कारण ह्याच्यातनंच मला पुढच्या माझ्या पिढीला संस्कार मिळणार आहेत. ग्रामदेवता शांतादुर्गा सातेरी तसेच या सगळ्यांची राखण करणारे देवता श्रीदेव बोडगेश्वर चरणी वंदन करतो, प्रार्थना करतो. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय गोरा ढवळेकर सर, आदरणीय आणि मार्गदर्शक माननीय श्री सुभाष वेलिंगकर सर, सगळ्यांची नावं घेत नाही, वेळ मला 3 मिनिटं आहेत त्यामुळे सगळ्यांनी समजून घ्यावं. आदरणीय व्यासपीठ, माझ्याकडे सरांनी या आंदोलनाची मराठी राजभाषा निर्धार समितीची गोवा राज्य युवा प्रमुख अशी जबाबदारी, मोठी जबाबदारी माझ्यावर दिली. मला पेलेल की नाही मला माहिती नाही, पण माझ्याकडे जोपर्यंत जीवाजीव आहे तोपर्यंत मराठीसाठी मरेन आणि जगेन अशा पद्धतीचं या मराठीच्या या व्यासपीठावर मी वचन देतो. वाघाच्या जबडात घालून हात मोजिती दात, अमुची ही मराठ्यांची जात, आम्ही कोणालाही सोडणार नाही. 1987 मध्ये झालेला गोव्याच्या समाजावरती अन्याय हा 40 वर्षे आपण सहन करतो आहोत आणि त्या शिवाजीचे आम्ही मराठी सर्व मावळे आहोत आणि हे सगळे मावळे गोव्याच्या एकत्र येऊन येणाऱ्या गोव्याच्या विधानसभेच्या अगोदर स्पेशल विशेष विधानसभा बोलावून ही मागणी गोवा राजभाषा झालीच पाहिजे अशा पद्धतीची मागणी या गोव्यातला युवा युवती वर्ग करत आहे. आणि हा अन्याय जो झालेला आहे गोव्याच्या मंदिरावरती, गोव्याच्या हिंदू समाजावरती, गोव्याच्या हिंदू संस्कृतीवरती, गोव्याच्या इथल्या मराठी शाळावरती इथला अन्याय झालेला आहे. कैलासवासी भाऊसाहेब बांदोडकरांच्या त्या सरकारी शाळावरती आज गोव्यातल्या त्या कानाकोपऱ्यातल्या प्राथमिक शाळातनं आपण सगळेजण शिकलो आहोत आणि आज शिकून आपण मराठीचे मावळे झाले आहोत. आणि या लोहिया मैदानावर डॉक्टर लोहिया मैदानाने गोव्याच्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांचे वेगवेगळे जे ग्रुप होते त्यांच्यामध्ये मतभेद होते, या सगळ्यांना एकत्र करून या गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी इथं आंदोलन केलं आणि स्वतंत्र लढाई जी होती आपली स्वतंत्र गोव्याला मिळवून दिलं. त्याच पद्धतीचं आज आपण आपल्या हृदयामध्ये या मराठीवर झालेला 40 वर्षाचा अन्याय दूर करण्यासाठी येणाऱ्या इलेक्शन मध्ये मराठी वोट हे झालंच पाहिजे. आणि जे या गोव्याच्या सरकारवरती बसलेले जे आहेत खुर्चीवरती माननीय डॉक्टर प्रमोद सावंत यांना सांगू इच्छितो तरुणांच्या वतीनं, युवा पिढीच्या वतीनं, अरे जो 87 मध्ये झालेला अन्याय तुला वाचता येतं, लिहिता येतं, तिथे आहे सगळे घ्यायचे, जरा बघ वाच त्या फाईल जरा शोधून काढ आणि जो झालेला अन्याय जो आहे मराठीवरती तो दूर कर. आणि हा तुला शेवटची एक संधी आहे आणि ही जर शेवटची संधी जर गेली 2017 मध्ये 12 मध्ये तुम्ही सांगितलं की भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं की इथला जो MOI चा जो विषय जो आहे मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन आपण आल्याला सोडू असं सांगितलं भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आणि ते केलं नाही. आज तोच विषय आज डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याकडे आलेला आहे.
मराठी राजभाषा ही झालीच पाहिजे, ही श्रींची इच्छा आहे. अशा पद्धतीची घोषणा आपण करायला पाहिजे आणि अशा पद्धतीने गोव्याच्या सगळ्या हिंदू समाजाने या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे. ते कोण भाषण करतो? विनायकचारी भाषण करतात, नाही आम्ही विचारत, तो भाषण करतो आम्ही विचारत नाही. या हिंदू समाजाची गरज आमका मराठी सगळे जावपाक जाय. एक वाईट परिणाम केला तुमका माहिती असा, थोडं मध्ये कोकणी शब्द येतात. हे वाईट परिणाम असा झाला की आमच्या डोक्यावरती इंग्लिश मारली, कोकणी मारली आणि आज आमच्या गोव्यामध्ये सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये कार्निवल चालू आहे. याचा दुष्परिणाम झाले आहे. म्हणजे मराठी जर भाषा असली असती तर आज कार्निवल कानाकोपऱ्यात आमच्या पेण्यात सुद्धा आला नसतं. आज जर आपली 1987 मध्ये किंवा गोवा स्वतंत्र झाल्यानंतर मराठी राजभाषा झाली असती, भाऊसाहेब आंबेडकरांनी केलेले जवळजवळ 1200-1300 सरकारी शाळा आज सुद्धा चालू असले असते. त्या मराठी शाळामध्ये आमच्या तरुणी शाळेमध्ये टीचर म्हणून शिक्षक म्हणून शिकवले असते. आज त्या सगळ्या मराठी शाळा बंद पडत आहेत आणि हे सरकार घाणेरडं सरकार आहे. या सरकारच्या विरोधामध्ये बोलावं तेवढं कमी आहे. मी जास्त काही बोलत नाही, मला 3 मिनिटं दिलेली आहेत. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की मराठी राजभाषा झाली पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे. अशा पद्धतीचा आग्रह आपल्या हृदयामध्ये या सभेच्या माध्यमातून घेऊन यावा. आणि मी या मारुती रायाकडे आज शनिवार आहे त्याला मागणी मागतो की तुम्हाला उदंड आयुष्य या आंदोलनात यशस्वी करण्यासाठी तुम्हाला चांगलं आरोग्य मिळो आणि ताकद मिळो. आणि हे छत्रपती शिवरायांचं कार्य आहे, हे धर्मवीर संभाजी महाराजांचं कार्य आहे, हे अहिल्याबाई होळकरांचं कार्य आहे, लक्ष्मीबाई राणीचं कार्य आहे. अशा पद्धतीचं विचार आपल्या हृदयामध्ये घेऊन या सभेतनं तुम्ही जाणार अशा पद्धतीची आशा व्यक्त करतो. मी आपलं भाषण संबोधतो. धन्यवाद. धन्यवाद विनायकजी. जय जयकार, जय जयकार. मराठी भाषेचा जय जयकार, जय जयकार, जय जयकार. धन्यवाद. मराठी राजभाषा निर्धार समिती गोवाचे अर्धवीव, या चळवळीचे अर्धवीव श्रीयुत गोरा ढोळीकर यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन द्या. या सभेला उपस्थित सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि आपण सर्व या सभेला आपल्या मराठीचा अभिमान बाळगून इथे तुम्ही सर्व उपस्थित आहात. मी तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. या म्हापश्यात आम्ही इतक्या वेळा सभा आणि बैठका घेतलेल्या आहेत. 1974 मध्ये गोमंतक मराठी भाषा परिषदेची स्थापना आम्ही केली. श्री भास्कर भांडारे, माधवराव तळावलेकर, इथले म्हापशाचे रवट टोपले असे सगळे दिग्गज नेते त्यावेळी त्या समितीमध्ये होते. आणि त्या समितीमार्फत आम्ही गावोगाव तालुक्यात फिरून मराठी राजभाषा झाली पाहिजे याकरता प्रचार केला. तेव्हापासून ही मागणी आहे. 1974 पासून आम्ही म्हापशात इथं या शिरसाट हॉलमध्ये बैठका घेतल्या, आणखी कुठे घेतल्या, या मैदानावर तर सभाही झाल्या. 1982चा मला मेळावा आठवतो. जवळजवळ 4-5 हजार लोक या मैदानावर इथं उपस्थित बाहेर मोठी सभा झाली होती. परंतु अद्याप आमची मागणी का पूर्ण होत नाही? मित्रांनो, आता यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळं हे सहन करीत आलेलो आहोत. रमेश नाईक म्हणाले आम्ही सगळे मराठी आहोत. बहुजन समाज हा गोव्याचा मराठा आहे, म्हणजे लढवय्या आहे. आणि राज्यकर्ते सुद्धा कोण आहेत? या गोमंतकामध्ये हा जो बहुजन समाज आहे यातले बरेच लोक आपल्याला मराठा म्हणून घेतात. कोण 96 कोळी मराठा म्हणून घेतात, कोण नुसतंच क्षत्रिय मराठा म्हणून समजून घेतात. जे दर्यावर्दी लोक आहेत तेही क्षत्रिय म्हणतात. इथला जो गोव्याचा मूळचा समाज आहे
गावडा, वेळी, त्यानंतर मग कुणबी, हा इथला मूळ समाज गोव्याचा आदिवासी निज गोंयकार म्हणतात. हा समाज स्वतःला गौड मराठा समाज म्हणून घेतो. असे अनेक समाज आहेत जे स्वतःला मराठा म्हणून घेतात. गोमंतक मराठा आहे, रजक मराठा आहे. सगळे आपण मराठी आहोत, मग ती जात कोणतीही असो. तरी होत नाही. मी तुम्हाला सांगतो, मराठा हे जातीचं नाव, जातीचं अभिमान नाही आहे. शिवाजी महाराजांच्या पाठीमागं सगळे मराठे उभे राहिले म्हणजे काय? इथं ब्राह्मणापासून सगळे महार चांभारापर्यंत सगळ्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिला आणि म्हणून त्यांची चळवळ पुढे जाऊ शकते. पानिपतावर मराठे लढले असं आपण म्हणतो. हे मराठे म्हणजे कोण होते? पेशव्यांपासून शिंदे, होळकर सर्व जातीचे लोक होते. किंवा मराठी ही जातीवाचक संज्ञा नाही आहे, हे लक्षात ठेवा. ज्यांची भाषा मराठी आहे, ज्यांची संस्कृती मराठी आहे, ते सगळे मराठी. आता तुम्ही मला सांगा, यांनीच सांगितलं सुरुवातीला की इथं रमेश नाईकांनी वृत्तपत्र सगळी मराठी आहेत. मग कोण वाचतो ही वृत्तपत्र? आम्हीच तर वाचतो, मराठी समाजच तर वाचतो. अनेक आंदोलनं झाली. आमच्या रामनाथ नाईक एक होते, यांनी बहुजन समाजामध्ये जागृती करायचा लेखनामधून खूप प्रयत्न केला. विष्णू वाघांनी केला, पण आपला समाज जागृत झाला नाही आणि म्हणून हेच राज्यकर्ते आमच्यावर अन्याय करीत राहिलेले आहेत. पण आता तुम्हाला सांगतो, आता वेळ आलेली आहे. या आंदोलनामुळे सर्व समाजामध्ये जागृती झालेली आहे आणि आता हे आंदोलन मराठी राजभाषा झाल्याशिवाय थांबणार नाही आणि ती डिसेंबरपूर्वी व्हायला पाहिजे. ही आमची त्यांना राज्यकर्त्यांना अल्टिमेटम आहे. राज्यकर्ते आमचेच आहेत, बहुजन समाजाचेच आहेत. आमचेच लोक आम्हाला न्याय देत नाहीत. हे आम्ही किती काळ सहन करणार? आता यापुढे हे नाही. आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्र्यांना. म्हटलं अडचण काय आहे? अडचण म्हणायला लागले, अल्पसंख्य लोक दक्षिणेकडचे ते गडबड करतील. अरे अल्पसंख्याकाचं एक तरी मत तुम्हाला मिळतंय का? त्यांच्या मतांची यांना भीती. एक तरी तुम्ही आता दक्षिणेमध्ये एवढा प्रचार केला, एकानं तरी तुम्हाला मत, एक तरी तुमचा आमदार निवडून आलाय का तिकडे? उलट आमच्या आमदारात तुम्ही त्यांना तिकीटं देता. हिंदूंच्या आमदारात त्यांना तिकीटं देऊन निवडून आणलेलं आहे. तिकडे मात्र एकही यांचा, तरी त्यांचे लाड, त्यांची भीती आम्हाला दाखवतात. त्यांची मतं मिळणार नाही तरी ते विरोध करतील म्हणून. आता त्यांना सांगायची पाळी आलेली आहे, तुम्हाला आमची आता जी बहुसंख्यांच्या मतावर जे तुम्ही इथं निवडून येता आणि राज्य करता, आता तुमची धडगत नाही. आता तुम्हाला आम्ही मतं देणार नाही. जर तुम्ही डिसेंबरपर्यंत राजभाषा केली नाही, खास अधिवेशन म्हणा किंवा जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये, तर तुम्हाला मतं मिळणार नाही. अहो, मराठी राजभाषा न झाल्यामुळे काय काय चाललेलं आहे समाजामध्ये आपल्या. मराठी राजभाषा मगाशी सांगितलं, दुसऱ्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर झाली असती तर आज इंग्रजी एवढी फोफावली नसती. कोकणी वाढलीच नाही. कोकणी आहे तिथंच आहे. मला सांगा, तुम्ही कोकणीचा वापर कुठे होतो? कुठे होतो? बोलण्याशिवाय कुठं होतो? एका तरी ग्रामपंचायतीत वापरली जाते का? एका सहकारी सोसायटीमध्ये वापरली जाते का? एका मठामध्ये, मंदिरामध्ये वापरली जाते का? अधिकृत भाषा म्हणून लेखन वाचना करतात कुठेही नाही. मला सांगावं, उदाहरण दाखवून द्यावं, मी मान्य करीन. माझ्या अभ्यासाप्रमाणे अधिकृत भाषा म्हणून कुठंही वापरली जात नाही. ती राजभाषा होऊच शकत नाही. तरी आम्ही मान्य केलं, आमचीच बोली आहे, ती भाषा होते, ठीक आहे. अरे, परंतु जी भाषा या गोमंतकात, सर्व गोमंतक ज्या भाषेनं व्यापलेलं आहे, आमचं जीवन ज्या भाषेनं व्यापलेलं आहे, नुसतं व्यापलेलं नाही, अतिशय समृद्ध आणि संपन्न बनवलेलं आहे. आपली संस्कृती किती श्रेष्ठ आहे तुम्हाला सांगतो. गोव्याची संस्कृती मराठीतनं जी घडवलेली आहे
एवढी उच्च संस्कृती भारतात तुम्हाला क्वचितच अन्य ठिकाणी दिसेल. हे मी अभिमानानं सांगतो. एवढं जतन आमच्या पूर्वजांनी मराठीचं इथं केलेलं आहे. आज जे मराठीला विरोध करतायत त्यांच्याच पूर्वजांनी सगळी साहित्य निर्मिती 15व्या शतकापासून इथं केलेली आहे. तुम्ही माझ्या पुस्तकात सगळं ते वाचू शकता. आता मी सगळा तो इतिहास सांगत बसत नाही. जे आज कोकणीला विरोध, आपलं मराठीला विरोध करतायत आणि खोटं सांगतायत की कोकणी भाषा ही मराठीच्या पेक्षा जुनी आहे म्हणे. तसं जर असतं, एवढी जर कोकणी भाषा इथं असती तर आज एकही ग्रंथ, जुना ग्रंथ कोकणीचा का नाही हो? एकाही संस्थेमध्ये कोकणी का वापरली जात नाही? हजारो ग्रंथ आज असायला पाहिजे होते आणि वृत्तपत्रसुद्धा सगळी कोकणीच असायला पाहिजे होती. सगळं खोटं. ही चळवळ सगळी खोट्यावर आधारलेली आहे. तुम्हाला मी सांगतो, कोकणी चळवळ ही अशी सगळा आभास निर्माण करून आणि दिल्लीश्वरांना फसवून त्यांनी राजभाषा करून घेतली. ज्यावेळी ही राजभाषा झाली 1987 साली, त्यावेळी गोमंतकामध्ये 3 वृत्तपत्र होती जी मराठी होती. कोकणीमध्ये एकही वृत्तपत्र नव्हतं. ज्या प्राथमिक शाळा होत्या त्यामध्ये 73,514 मुलं मराठीमध्ये शिकत होती. 73,514. आणि कोकणीमध्ये किती होती हो? कोकणीमध्ये केवळ 314 होती. ह्या दोनच निकषावरून या प्रदेशाची भाषा कुठली आहे हे सांगायची गरज नाही. परंतु पुढे तसंच ग्रामपंचायतींचे ठराव झाले. 120 ग्रामपंचायतींनी ठराव घेतले, सरकारला पाठवले. इतकंच नाही, सगळ्या सहकारी संस्था, सांस्कृतिक संस्था सगळ्यांनी ठराव घेऊन पाठवलेले होते त्यावेळी. परंतु, आणि तुम्हाला सांगतो मी आणखी माहिती सांगतो, एदुआर्द पालेरो यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती निवडलेली होती. त्यांनी गोव्यामध्ये सगळीकडे फिरून निरीक्षण करावं की मराठी किती लोकांना पाहिजे, कोकणी किती लोकांना पाहिजे. आणि ह्या समितीनं सगळा गोवा धुंडाळा आणि एदुआर्द पालेरोंच्या लक्षात हे आलं की इथं मराठीच मागणारे जास्त लोक आहेत. तेव्हा त्यांनी जो रिपोर्ट, जो अहवाल सरकारला सादर केला किंवा केंद्राला सादर केला, त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की मराठी आणि कोकणी दोन्ही राजभाषा व्हायला. असं असताना आणि शेवट हा प्रश्न जेव्हा दिल्ली हा गोव्याच्या राजभाषेचा प्रश्न गोव्याच्या लोकांनी सोडवला, या आमदारांनी सोडवलेला नाही. हा प्रश्न दिल्लीकडे गेला आणि दिल्लीत सुद्धा राजीव गांधींच्या याच्याखाली तो अहवाल वगैरे वाचत असं ठरलं की दोन्ही राजभाषा करायच्या. परंतु मी सांगतो, जे काही षडयंत्र रचणारे गोव्यात लोक आहेत, या लोकांनी शेवटच्या क्षणी घात घातला. काय चक्र फिरवली मला माहीत नाही. परंतु 8 दिवस असताच त्या विधानसभेची अधिवेशन भरायचं होतं. 8 दिवस असताना सगळी चक्र फिरली आणि व्हीप काढला. केंद्र सरकारनं व्हीप काढला आणि जे काँग्रेस आमदार 8 आमदार, तुम्हाला सांगतो 20 आमदार त्यावेळी मराठीच्या बाजूनं जवळजवळ 18 तर नक्की होते. मराठीच्या बाजूनं 30 पैकी विधानसभा त्यावेळी 30 लोकांची होती. 30 पैकी जवळजवळ 18 ते 20 आमदार मराठीच्या बाजूनं होते. परंतु त्यांना मतदान करू दिलं नाही. काँग्रेसचे जे 8 आमदार होते त्यांना व्हीप लावला, त्यांना धमक्या दिला, तुमचं आम्ही पाहून घेऊ. अशा प्रकारे अन्यायपूर्वक हा कायदा काँग्रेसनं केलेला आहे. त्यावेळी केंद्रीय काँग्रेसने जर मुक्त मतदान झालं असतं, जर गोव्याच्या लोकांनी जर आपण ठरवलं असतं तर नक्की मराठी भाषा झाली असती. हे तुम्हाला मी सांगतो. हा काँग्रेस आणि केंद्रानं केलेला अन्याय आहे. आणि म्हणून आमची आता सुद्धा मागणी आहे की हा जो केंद्रानं अन्याय केला, केंद्र सरकार जो अन्याय जो केला, तो केंद्र सरकारचं, या सरकारला जर जमत नसेल तर केंद्रानं हे काम केलं पाहिजे आणि मराठीला न्याय आता दिलाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आणि ही गोष्ट डिसेंबरच्या आधी व्हायलाच पाहिजे. एवढं मी सांगतो तुम्हाला आणि जास्त बोलत नाही. आता एकच गोष्ट, मराठी समृद्ध म्हणजे किती समृद्ध आहे मी म्हटलं मागाशी. 1-2 उदाहरणं तुम्हाला सांगतो. गोव्याचं मराठी नाटक जे आहे ते अतिशय महाराष्ट्राच्या पेक्षाही दर्जेदार आहे. कशावरून तुम्ही म्हणाल? आता मी यादी आणली नाही. 2018 ते 24 या वर्षाच्या काळात महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धा ज्या झाल्या
त्यामध्ये 20 आणि 21 2 वर्ष स्पर्धा झाली नाही. बाकीची 5ही वर्ष गोव्याचं नाटक महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेत म्हणजे महाराष्ट्रात पहिलं आलेलं आहे. एवढं वैभव मराठीचं इथं गोव्याच्या लोकांनी निर्माण केलेलं आहे. प्रदीप तळावलीकर आमचे, त्यांनी तर अनेक वेळा पहिलं नाटक आणलेलं आहे. परेश जोशी वास्कोचे, त्यांचंही नाटक पहिलं आलेलं आहे. म्हणजे गोव्याचं नाटक, आपली लोकसंख्या 14 लाख आणि महाराष्ट्राची 14 कोटी, या 14 कोटींच्या महाराष्ट्रावर गोवा 14 लाखांचा मात करतोय मराठीमध्ये. आपलं भजन जे इथे आहे, हे भजन इतकं दर्जेदार आहे. आपले जे तरुण गावागावामध्ये मंदिरामध्ये म्हणतात, हे भजन अतिशय दर्जेदार असतं. एवढं दर्जेदार भजन अन्यत्र दिसून येत नाही. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात आमची पथकं गेल्यानंतर त्यांचं कौतुक होतं. सांगायचा मुद्दा असा की अशी जी ही संस्कृती आहे आपली, ही संस्कृती आपण सोडून द्यायची. एवढ्या स्तराला पोचलेली आणि स्वीकारायचं काय? समजा मराठी संस्कृती इथून गेली, स्वीकारायचं काय? कोकणीमध्ये काही संस्कृती आहे का? देवनागरी कोकणीमध्ये काही संस्कृती असेल तर कुणी मला सांगावं. हो, हे कोकणी म्हणणारे मराठी शाळेतच शिकतात, मराठीच पुस्तकं वाचतात, मराठी लिहितात. मराठी संस्कृती आहे तुमची. काय वेगळं आहे तुमचं? तुम्ही हिंदू, तुमचं आणि आमचं सगळं एकच आहे. तुम्ही उगाच तो भेदभाव करता. आणि हे सरकारनं जाणून घ्यावं की ही गोष्ट फोल आहे, चुकीची आहे. मराठी इथे नाही आणि मराठी गोव्याची भाषाच वगैरे हा सगळा भ्रम जो पसरवण्यात आलेला आहे, हे सगळं आता संपलं पाहिजे. आणि डिसेंबरपर्यंत मराठी ही राजभाषा झालीच पाहिजे. तेव्हा आता 2 ओळी एक गीताच्या आपण म्हणूया, 2 ओळी. या रे या पण त्याकरता ह्याची गरज आहे, सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. आज शिक्षक साहित्यिक हे आमच्यापासून दूर राहिलेले आहेत. मी म्हणतो, साहित्यिक तुम्ही आंदोलनामध्ये येऊ शकत नसला तरी तुम्ही स्वतंत्रपणे ठराव घेऊन पाठवा ना. मुख्यमंत्र्यांची भेट घ्या, मागणी तरी करा. शिक्षकांचा तर तो पोटाचा प्रश्न असतो मराठीचा. तुम्ही तो आमच्या पोटाचा प्रश्न आहे म्हणून सांगा ना मुख्यमंत्र्यांना जाऊन. मराठी जर शाळा टिकल्या नाही तर आमच्या नोकऱ्या जातील. हे काहीच करत नाहीत, सगळे उदासीन लोक आहेत. किंवा या सगळ्यांनी एकत्र जर आपण आलो तर निश्चित मराठी राजभाषा होईल. पण त्याकरता या रे या सारे या म्हणा. या रे या सारे या, मराठीला राजभाषेचा मुकुट चढविण्या सारे या, मुकुट चढविण्या सारे या. मराठी राजभाषा, मराठी राजभाषा, मराठी राजभाषा. धन्यवाद. धन्यवाद सर. मराठी राजभाषा निर्धार समितीचे निमंत्रक प्राचार्य श्री सुभाष भास्कर वेलिंगकर सर यांना विनंती आहे की त्यांनी समारोपाचं भाषण करावं. इथले देवदेवता श्री हनुमान मारुतीचं मोठं मंदिर आहे म्हापशात प्रवेश करता क्षणी. आणि वाटेत आपल्याला श्री देव बोडगेश्वर लागतो. या देवदेवतांना स्मरून आणि व्यासपीठावर आणि समोर बसलेल्या मान्यवरांना वंदन करून काही गोष्टी निर्णय रूपाने सांगण्याचा मी प्रयत्न करतो. ही सभा इथे जी भरते आहे ही एका विशिष्ट संस्थेने ठरवलेली आयोजित केलेली सभा नव्हे. हा लोकांचा आवाज आहे, हा प्रजेचा आवाज आहे, जनतेचा आवाज आहे. लोक आकांक्षा जे सरकार मारून टाकेल ते सरकार शिल्लक राहत नाही अशा पद्धतीचा इतिहास आहे. येथे श्री देव बोडगेश्वराच्या प्रांगणात
काही वर्षांपूर्वी 10,000 भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं अधिवेशन झालं. त्या काळात भारतीय जनता पार्टीचं झालेलं सगळ्यात मोठं अधिवेशन होतं. मी त्या अधिवेशनाला काय चालतं हे बघण्यासाठी म्हणून उपस्थित होतो. या अधिवेशनात माननीय श्री लालकृष्णजी अडवाणींची उपस्थिती होती. सभेच्या अगोदर चर्चा झाली सगळ्या गोव्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांची अडवाणीजींची, आणि नंतर ठराव मांडण्यात आला, ठराव पारित करण्यात आला. श्रीपाद नाईक यांनी ठराव मांडला, मनोहर पर्रीकर यांनी त्याचे समर्थन केलं, गोविंद पर्वतकर ॲडव्होकेट मनोहर आडफळीकर यांनी समर्थनपर भाषणं केली, आणि त्याच्यानंतरही मराठीची कास धरूनच हा पक्ष पुढे जाणार आहे अशा प्रकारची वाटचाल हा पक्ष विरोधी पक्ष असताना भारतीय जनता पार्टीची चालू होती. जी वचनं दिली होती ते उपकार म्हणून नव्हे, ते कर्तव्यच होतं. ज्या विचारांनी भारतीय जनता पार्टीला लोकांनी जन्माला घातलं, ज्या ध्येय साधनेसाठी लोकांनी भारतीय जनता पार्टीला 4 वरून 10 वर, 10 वरून 17 वर आणि मातृभाषेसाठी आंदोलन झालं, त्याच्या पार्श्वभूमीवर 21 आमदार देऊन सत्तेत बसवलं. त्या भारतीय जनता पार्टीचा इथला म्हणजे सत्तेकडे वाटचाल जी सुरू झाली त्याचा पाया जो आहे, त्या पायामध्ये मराठीचा एक खंबीर दगड आहे, एक मोठी शिला आहे. हे सगळेजण ज्यांनी मराठीशी द्रोह केला, ज्यांनी मातृभाषांशी द्रोह केला, हे शिल्लक राहणार नाही. राजकीय पक्ष जन्माला आलेले आहेत आणि संपलेले आहेत. ज्या पक्षाने एवढे काळ राज्य केलं देशावर आणि गोव्यावरही, तो पक्ष आता 2 आणि 3 वर आलेला आहे हे आपण पाहतो. भारतीय जनता पार्टीने उन्मादाने, सत्तेच्या मदाने बेधुंद होऊ नये अशा प्रकारची सावधानतेचा इशारा आम्ही देत आहोत. एखादा पक्ष जर लयाला जाणार असला तर त्याला विलंब लागत नाही, आणि ज्याच्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे तो मराठी संस्कार, तो मराठी इतिहास, तो मराठी आत्मा जपण्यासाठी तुमचं काम आहे, तुम्हाला निवडून दिलेलं आहे. हिंदू मतदारांच्या आधारावर, हिंदू मतदानाच्या आधारावर, मराठी मतदानाच्या आधारावर भारतीय जनता पार्टी निवडून येते. म्हापशासारख्या ठिकाणी हिंदू मतदारांची बहुसंख्या असूनही जर भारतीय जनता पार्टी आपल्यावर ख्रिश्चन कॅन्डिडेट लादते, अशा वेळी देखील जनता मागे पडलेली नाही, त्याने निवडून दिलेला आहे. तो निलेश काबरा असो किंवा इथला जोशी असो, अनेक ठिकाणी हिंदू मतदार जास्त असताना ख्रिश्चन कॅन्डिडेट केवळ ते भाजपचे आहेत म्हणून निवडून दिलेले आहेत. भाजपचे आहेत म्हणजे भाजपा ज्या कर्तव्यांसाठी, ज्या उद्दिष्टांसाठी सुरुवातीपासून उभा आहे त्या उद्दिष्टांची प्रामाणिक राहील अशी खात्री झाल्यामुळे लोकांनी भारतीय जनता पार्टीची सत्ता आणली. आणि लक्षात घ्या, 2017चं इलेक्शन, निवडणूक विसरू नका. ती गोव्याला कधी विसरता येणार नाही, कारण भारतीय जनता पार्टीचं अधःपतन, भारतीय जनता पार्टीचा नाश हा त्या निवडणुकीपासून सुरू झालेला आहे. वात विजताना मोठी होते, तशा प्रकारची पाळी या भारतीय जनता पार्टीवर येऊ नये असं आजही आम्हाला वाटतं, परंतु त्यांच्या कृतीवर ते अवलंबून आहे.
2017च्या निवडणुकीत संरक्षण मंत्री आपले सगळ्यात मोठे नेते आपण ज्यांना म्हणतो ते स्वर्गीय मनोहर पर्रीकर यांनी निवडणूक प्रक्रिया स्वतःच्या हातात घेतली होती. विनय तेंडुलकरांच्या वर सोपवली नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली गेली. कर्तृत्व गाजवलेला संरक्षण मंत्री गोव्यात येतो. निवडणुकीत मला 28 सीट्स निवडून द्या म्हणून याचना करतो आणि लोक त्याच्या पदरात यांनी कृतज्ञता दाखवल्याबद्दल, मातृभाषांशी विश्वासघात केल्याबद्दल त्यांचे कॅन्डिडेट्स म्हणजे उमेदवार जे आहेत, आमदार जे आहेत, ती संख्या 21 वरून 13 वर येते. आणि नुसती 13 वर येत नाही, अत्यंत नामुष्कीचा पराभव होतो. मुख्यमंत्र्यांसह 7 मंत्र्यांना लोक घरी पाठवतात. हे गोव्यात घडलेलं आहे. याची पुनरावृत्ती होणार नाही याची काही गॅरंटी कोणी बाळगू नये. आम्ही लाचार माणसं नाही आहोत. गोव्यात अजून स्वाभिमानी लोक शिल्लक आहेत. तुम्ही भले काही लोकांना पर्क्स देऊन, काही पैसे देऊन वगैरे लाचार करत असाल, लाचार करून कायम निवडणुका जिंकता येतात अशा भ्रमात या पक्षाने राहू नये. आपलाच पक्ष आहे, आपण उभा केला, आपण सत्तेवर आणला आणि प्रतारणा सुरू केली. आणि प्रतारणा कुणासाठी सुरू केली? सांगितल्याप्रमाणे ज्या लोकांचं मतदान यांच्यासाठी कधी बाप जन्मात झालं नाही आणि पुढे बाप जन्मात होणार नाही अशा लोकांसाठी मेजॉरिटी, बहुसंख्याक जनतेचा घात करणे, त्यांच्या सहनशक्तीचा अंत पाहणे, याला देव देखील माफ करत नाही. तो अंत माणसाचा असो किंवा पक्षाचा असो, नियती तो अंत ओढून आणत असते. मराठी ही केवळ भाषा नव्हे, मराठी ही गोव्याची पहचान आहे, ओळख आहे. मराठी हा गोव्याचा आत्मस्वर आहे. मी बाहेरून कपडे घालतो परंतु माझं अंतःकरण आहे ते मराठी आहे. त्या मराठीची जोपासना एवढी वर्ष आपण करत आलेलो आहोत. त्या मराठीचं उच्चाटन करण्याचा प्रयत्न पोर्तुगीजांनी केलेला होता. सुरुवातीला ग्रंथ जाणून टाकले, निर्बंध आणले, परंतु त्याच पोर्तुगीजांना नामोहरम करणारी ही मराठी भाषा आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. कारण त्यांना नियम मोडावे लागले, शाळा सुरू कराव्या लागल्या, गजानन मांजरेकरांनी सांगितलेलं आहे. आणि एवढंच नव्हे, पोर्तुगालच्या लिस्बनच्या पार्लमेंटमध्ये 1960 साली 8 महिने असताना गोवा लिबरेशनला, गोवा मुक्तीला, अंतोनियो ओलिव्हेरा सालाझार हा जो हुकुमशाह होता पोर्तुगीज, त्यानं पोर्तुगीज संसदेत ठराव संमत करावा लागला की गोव्याची भाषा मराठी आहे. 450 वर्ष राज्य केल्यानंतर, मराठी खलास करण्याचा विडा उचलल्यानंतर सरते शेवटी एखाद्या जुलमी सत्तेला मान्य करावं लागतं, रिकॉग्निशन द्यावं लागतं, दखल घ्यावी लागते. अशी मराठी आहे आपली. अरे बाजार बुडग्यानो, तुमच्याकडे आज नियतीने निर्णय जरी सोपवला असला तरी बाजार बुडग्यानो आपली लायकी ओळखून असा, माय मराठीची लायकी ओळखून असा, तिची पात्रता, तिचा प्रभाव, त्याचा लाभ गोव्याला मिळू द्या. तुम्ही त्यावेळेला 1987 साली जी तुलनात्मक परिस्थिती होती ती आपल्या मार्गदर्शकांनी मांडलेली आहे आपल्यासमोर. ती तुलनात्मक परिस्थिती ही मराठीला प्रथम स्थानावर आणून ठेवणारी होती. परंतु डिस्टिंक्शन जो विद्यार्थी सतत घेत आलेला आहे तो अत्यंत रूडली फेल व्हावा, नापास व्हावा अशा पद्धतीने कारभार सध्या चालू आहे. मराठीच्या शाळा बंद पडत आहेत.
भारतीय जनता पार्टीच्या राज्यकारभाराला 14 वर्ष झाली. 14 वर्ष शाळा चालू ठेवता येत नाही. विद्याभारती गोवा म्हणून आमची जी संस्था आहे त्यांनी 50 शाळा हातात घेतल्या होत्या, 2, 3, 4, 5 संख्येच्या शाळा, आणि त्या 5 वर्षात फुलवून दाखवल्या. 1 पैसा पर्रीकरांच्या सरकारने दिला नाही. भिक्षा मागून या शाळा चालवल्या आणि लोकांचा पाठिंबा मिळाला. पालकांच्या बैठका घेतल्या नाही, गावाच्या बैठका घेतल्या, ग्रामस्थांच्या बैठका घेतल्या, ग्रामस्थाच्या अंतःकरणाला साथ घातला आणि त्याचा परिणाम मराठी संख्या वाढण्यात झाली. परंतु सरकारला जमत नाही. मळी सांभाळण्यासाठी सरकारला 300 कोटी 400 कोटी रुपये खर्च करायला काहीच वाटत नाही. परंतु शिरगावच्या जत्रेला 1 पैसा आतापर्यंत कुठल्याही सरकारने दिलेला नाही. राईट टू इन्फॉर्मेशन मधून मिळालेली माहिती, बहुसंख्याकाचा हिंदू समाजाचा जास्तीत जास्त वापर करून घ्यायचा आणि जेव्हा निर्णय घ्यायची वेळ येते त्यावेळी त्यांना ठोकर मारायची त्यांना. ही राजनीती याच्या पुढे आम्ही चालू देणार नाही. तुम्ही घोषणा करा, तुम्ही परशुरामांचे पुतळे उभारा, तुम्ही ठिकठिकाणी शिवाजी महाराजांचे पुतळे उभारा, परंतु त्यांना अभिप्रेत असलेली संस्कृती गळा घोटून जर तुम्ही मारणार असाल तर मिंध्यानो तुम्हाला आम्ही सोडणार नाही. राजकीय ताकदीपेक्षा जनतेची ताकद ही फार मोठी असते. त्यामुळे शाळा बंद पडत चालल्या. शाळा सांभाळायच्या नाहीत. हे कटकारस्थान आहे मराठी बंद पाडण्याचं. ही सामान्य गोष्ट नाही. नाहीतर 13 वर्ष कुठल्याही सरकारला शक्य नाही बंद पडणाऱ्या शाळेची घसरण थांबवायला. हे याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, कारण आम्ही स्वतः प्रयोग केलेले आहे, यशस्वी प्रयोग केलेले आहे. तेवढंच नाही तर त्या शाळांमुळे निर्माण झालेली मराठीची पोकळी भरून काढण्यासाठी हा समाज नव्या शाळा काढायला जर पुढाकार घेत असेल तर गेल्या 8 वर्षांपासून या सरकारने बंदी घातलेली आहे मराठी शाळांवर. गजानन मांजरेकरांच्या भाषणात आणखी एक मुद्दा आला. मराठीला 400 रुपये प्रति विद्यार्थी प्रति मास मिळत होते, सवलत होती. मराठी शाळा मातृभाषेतल्या शाळा म्हणून त्यांना दिले जायचे. परंतु सावंत सरकार, डॉक्टर प्रमोद सावंत मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली गोष्ट त्यांच्या आयुष्यातली कदाचित मुख्यमंत्र्याच्या त्यांनी जर केली असेल तर मराठीचा खून करण्याची गोष्ट, आर्थिक गळा आवळण्याची गोष्ट त्यांनी ही योजना बंद पाडून केलेली आहे. या कृती आहे. म्हणजे जय जयकार एका बाजूने करायचा, गाईचा जय जयकार करायचा, तिकडे पूजा करायची, आणि इकडे बीफ कोणत्याही पद्धतीने गोमांस लोकांना कमी पडणार नाही याची खात्री आपण घेणार अशी आश्वासनं द्यायची या दरिद्र्याने. हा विरोधाभास आहे, ही वंचना आहे, ही फसवणूक आहे. सहभाषा म्हणून आमची फसवणूक केली. त्या सहभाषा आणि परवा घोषणा केली. माझा संताप मस्तकाला जातो. या खोट्या घोषणा करणारी, थोतांड बोलणारे हे खोटी लोक आहेत ही सगळी. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आम्ही मराठी आणि कोकणी यांना समान वागणूक देत आहोत म्हणून थोबाडात दिलं पाहिजे खोटं बोलणाऱ्यांच्या. तो कुणीही असो, तो मुख्यमंत्री असो किंवा खालच्या स्तरावरचा नागरिक असो, खोटं कशाला बोलता. इथे मराठीवर हे चाललेलं आहे, सत्यानाश चाललेला आहे करण्याचं काम. आणि सत्यानाश जो आहे सहभाषा ती आहे, सहभाषा आहे म्हणून सांगून आम्हाला गोंजारण्याचा प्रयत्न या चोरांनी एवढी वर्ष केला. आणि आता त्यांनी दाखवून दिलेला आहे नवीन निर्णय भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा. 8 महिन्यांपासून ज्या सरकारी नोकऱ्यांसाठी मुलाखती होतात, साधारणपणे आपले 40,000 तरुण आतापर्यंत त्या मुलाखतींना बसलेले आहेत. 2,500 मुख्यमंत्र्याच्याच हिशेबाने 2,500 कॅन्डिडेट्स उमेदवारांची निवड झालेली आहे.
आणि या लोकांना 40,000 लोकांना जो पेपर देण्यात आला, जी प्रश्नपत्रिका देण्यात आली, त्या प्रश्नपत्रिकेत परत अल्पसंख्याकांना वाईट वाटू नये म्हणून 80 गुण इंग्रजीला दिले. इंग्रजी राजभाषा आहे. कोकणीला 20 गुण दिले, 100 गुण झाले. आणि मराठीच्या कंबरेवर लाथ हाणली आणि तिला हद्दपार करताना या लोकांना लाज, शरम, लज्जा वाटली नाही. निर्लज्ज माणसं. यांच्यापैकी कुणीही माझा वैयक्तिक शत्रू नव्हे, परंतु ज्या गोष्टींसाठी गोवा उभा आहे, गोव्याचं पावित्र्य टिकून आहे, त्या गोष्टीवर प्रहार करणाऱ्या कुणालाही मी सहन करू शकत नाही, करणार नाही. आणि त्यामुळे आता स्थिती जी आहे आपली, की मराठी गेली कायमची. आता परिस्थिती अशी आहे, मराठी संपवली शाळातून. शाळेतले विद्यार्थी नाही, हायस्कूलमध्ये कुठून आणणार मराठी घेणारे? ते खलास झाले 2-4 वर्षात. की हायर सेकंडरीमध्ये विद्यार्थी मराठीसाठी कुठून येणार? ते खलास झाले. कॉलेजमध्ये विद्यार्थी कुठून येणार? युनिव्हर्सिटीला MA वगैरे करण्यासाठी जे मराठी विद्यार्थी जातात, हे सगळे डिपार्टमेंट्स मराठी बंद करावे लागणार आहेत येत्या 20 वर्षात. मग टाळ कुठत बसावं? सगळ्या मराठी प्रेमींनी घरी बसून, ज्यांना रस्त्यावर येण्याची प्राज्ञा नाही, घरात बसून जे व्यवहार करतात सगळे मराठीतून व्यवहार करतात. परंतु या लोकांना नाव और नेव्हर, आता नाही तर कधी नाही अशी वेळ आलेली आहे मराठीवर. हे लक्षातही ज्यांना येत नाही त्यांना कसले मराठी प्रेमी म्हणणार हो? मराठी प्रेमी ही जनता आहे जी त्रास सोसून ठिकठिकाणाहून इथे वेळ काढून इथे येऊन उन्हात करपत बसलेली असते. आणि म्हणून या हे सगळे अन्याय आहे. समान वागणूक नाही, आपण सहभाषा नाही, हे यांनी सिद्ध केलेले आहे. आणखी कसला पुरावा पाहिजे? समान कसली वागणूक पाहिजे? गजानन मांजरेकरांच्या याच्यात त्याच्या आणि बरीच उदाहरणं आली. तुलनात्मक पैसे किती मिळतात मराठीला त्याची उदाहरणं आली. याच्यात जात नाही मी, परंतु आज जनता जागृत झालेली आहे आणि सरळ सरळ एकमेव पर्याय, एकच पर्याय सरकारने निवडायचा आहे. एक म्हणजे 40 वर्ष मराठीवर अन्याय डोळे उडे ठेवून पाहत असलेल्या आताच्या राजकारण्यांनी तरी, कारण त्यांनी वचन दिलेले, त्यांनी ठराव विधानसभेत आणलेले आहेत विरोधी पक्ष असताना, त्यांनी सगळं केलेलं आहे. मराठी मराठी म्हणून फक्त भजन रस्त्यावर करायचं त्यांनी ठेवलेलं होतं. आणि सत्तेवर आल्यानंतर या लोकांनी लाथ मारायला मराठीवर कमी केलेली नाही. त्यामुळे 2 पर्याय. येथील निवडणूक डिसेंबरमध्ये होणार आहे, याच वर्षी. आणि लक्षात ठेवा, याच वर्षी मराठी राजभाषा होणारच आहे. ही एकतर राजभाषा होईल किंवा या सरकारला आम्ही हाकलून देऊ. सरकारलाच लाथ मारू आम्ही. मराठीला लाथ मारणारे कुठलेही सरकार आम्ही टिकू देणार नाही. 2017 साली जशी गत पर्रीकरांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीची झाली, 2100 झाले, ते 28 नव्हे, कदाचित ते शून्यावरही येऊन टेकतील. त्यामुळे आणखी खेळू नका. मराठीच्या जीवाशी, लोकजीवनाशी, लोक आकांक्षाशी, संस्कृतीशी, मराठी मराठीनेच तर टिकवून ठेवली पोर्तुगीजांच्या पासून आपली संस्कृती. आता मराठी वाचवायची वेळ आलेली आहे आणि ते मराठी ठार मारण्याचं काम आपले शत्रू नाही करत, ते पोर्तुगीज नाहीत, आपले स्वकीय आहे. आणि त्यामुळे एक ठाम ठरवावं लागेल आपल्याला. निवडणूक ज्या वेळेला येईल त्यावेळेला ज्या सभा आणि जे उपक्रम, जे सह्यांची हे आपले मोहिमा आपल्या यशस्वी आपण करू, निरनिराळे कार्यक्रम करू. आपण स्वस्त नाही बसणार डिसेंबरपर्यंत. डिसेंबरच्या पूर्वी, निवडणुकीपूर्वी अधिवेशन घेतलं पाहिजे. आता परवा फोडण्याच्या कोड ऑफ कंडक्टचं निमित्त सांगून या सरकारने अर्ध्यापेक्षा जास्त
दिवसांचं अधिवेशन गुंडाळलं आणि तेवढ्यात सगळ्या मागण्या आपल्या मान्य करून घेतल्या. फसवलं जनतेला. जनतेच्या बाकी प्रतिनिधींना बोलूच दिलं नाही, संधी दिली नाही. आणि त्यामुळे ते सगळं त्यांच्या दृष्टीने झालेलं आहे. पैसा आलेला आहे हातात जनतेचा, तिजोऱ्या खुल्या झालेल्या आहेत आणि आता काही केलं तर चालतं. नियम फक्त भंग होऊ नये म्हणून 1 दिवसाचं अधिवेशन निवडणुकीपूर्वी घेतलं की झालं का. त्यामुळे ते घेण्याच्या बेतात काही असू द्या, अधिवेशन 1 दिवसाचं असू द्या किंवा एका आठवड्याचा असू द्या, त्या अधिवेशनात मराठी राजभाषा होण्याकरता अमेंडमेंट, दुरुस्ती कायद्यात तर जर केली नाही तुम्ही मेलात. पुन्हा तुम्हाला उभे राहू देणार नाही. आज आम्ही कुणाचे शत्रू नाही आहोत. हा आमचा वैयक्तिक मुद्दा नाही, वेलिंगकरांचा किंवा गोरा ढवळीकरांचा, या ठिकाणी बसलेल्या सगळ्या मंडळींचा आणि तुमचा. हा वैयक्तिक प्रश्न नव्हे, हा माझ्या अस्मितेचा प्रश्न आहे, माझ्या माय मराठीचा प्रश्न आहे. तिच्यावर अन्याय होऊ देणार नाही. माझंच सरकार, पोर्तुगीज गव्हर्नमेंट नव्हे, इंग्लिश गव्हर्नमेंट नव्हे, माझं सरकार. आणि त्यातल्या त्यात चोजन, मोस्ट चोजन भारतीय जनता पार्टीचं सरकार, ज्या लोकांनी आश्वासनं दिली फोल आणि मराठी आणि मातृभाषा पायदळी तुडवल्या एकाच करणारे, ते सांगत होते आम्हाला. ते किती असा जाणं त्या साऊथ असा नाही मॅच, त्याचं साऊथ तुमच्या डोक्यावर बसतात. साऊथच्या लोकांना 7-8 मतदारसंघ तिकडे साष्टीमध्ये आहेत. इथे बाकी सगळीकडे हिंदू जनता आहे. दक्षिण गोवा हा अंधण दिलेला नाही कोणाला. आणि त्यामुळे हिंदू एकजूट जर झाली तर पुन्हा भारतीय जनता पार्टी निवडून येणार, कारण ती मराठीला राजभाषा करेल. आणि मराठी राजभाषा न करण्याचं पाप जर या पक्षाने केलं तर त्या पक्षाचं निखंदन होईल. अशा प्रकारचा शाप ही जनता श्री बोडगेश्वराच्या दरबारात आपल्याला देत आहे, हे लक्षात ठेवा आणि सावध व्हा. पुढचे कार्यक्रम आपले जे आहेत, आपली एक मोठी महासभा होणार आहे. ज्या वेळेला ते अधिवेशन घेतील त्या अधिवेशनाच्या पूर्वी आपली मोठी महासभा, 50,000ची महासभा आपण घेणार आहोत. आणि त्या याच्यात आपण इशारा देणार, यांनी जर केलं नाही तर सरकार पाडण्याची कारवाई ठिकठिकाणी कार्यकर्ते करतील. त्यावेळी आम्हाला कोणीही रोखू नये. तुमची वेळ टळलेली असेल, ती वेळ जाता कामा नये म्हणून आजच विचार करा, शहाणपणा जरा राखा आणि योग्य तो निर्णय घेऊन तुमच्या सरकारची शाश्वती, त्या शाश्वतीची गॅरंटी ही तुम्ही आजच ठेवा. आणि नाहीतर निखंदन, नाश, सर्वनाश हा उघडपणे आपल्याला दिसत आहे. फक्त हा इशारा जो आहे म्हणजे हा सामान्य इशारा नाही. आणि म्हणून आम्ही परत परत निरनिराळे मेळावे जे घेतले त्याच्यात आपण, हा राजकीय विषय नव्हे. माझ्या आईला चिरडलं जात आहे, लाथाडलं जात आहे. मी न्यायासाठी जर उभा राहिलो तर सरकार विरुद्ध नाही राहत नाही, न्याय व्यवस्थेच्या विरुद्ध. आणि ती न्याय व्यवस्था या सरकारच्या हातात आहे म्हणून उभा आहे. हे लक्षात घ्या. आपले कुणीही शत्रू नाही. सगळी कौनं करून जर एखादा पक्ष निवडून येत असेल आम्हाला प्रॉब्लेम नाही. परंतु या गोव्याचा आत्मा चिरडण्याचं काम जे तुम्ही चालवलेलं आहे ते तुम्हाला करू देणार नाही. म्हणून राजभाषा आम्हाला झालेली पाहिजे आणि म्हणून मराठी वोट बँक झाली पाहिजे. अल्पसंख्याकाची वोट बँक असते. म्हणून मराठी कोकणीला मिळणारे अनुदान संघाचे 2 तुकडे करून देखील त्यांनी अल्पसंख्याकाच्या शाळांना पोचण्यासाठी, इंग्लिशचं शिक्षण मोफत करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने वापरले. मोफत नव्हते इंग्रजीचं शिक्षण, ते मोफत करून दिलं. मार्ग खुले केले मराठीच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना. सामान्य कुटुंबाचं आपलं पोर इंग्लिश शिकलं पाहिजे, त्याला जाण्यासाठी वाटा कित्येक वर्षापूर्वी मोकळा करून दिलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या विश्वासघातकी सरकारने. त्यामुळे ते जर झालं, त्याचा प्रायश्चित्त त्या चुकीचं जर घ्यायचं जर असेल
तर एकमेव संधी तुमच्यासाठी शिल्लक आहे, ती म्हणजे ही विधानसभा निवडणूक, त्याच्या पूर्वीचं अधिवेशन, त्या अधिवेशनातला मराठीच्या समर्थनाचा, मराठी राजभाषेचा ठराव पारित करणे. याच्याशिवाय सत्ताधाऱ्यांनो तुमच्याकडे अन्य पर्याय नाही. ह्या जनतेचा आवाज इथे देण्यासाठी म्हणून मी उभा होतो. माझ्या वाणीला विराम देतो. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. धन्यवाद सर. सरांचं जाज्वल्य असं हे प्रबोधन आपल्या हृदयापर्यंत नक्कीच पोचलं असणार आणि खात्री आहे मला की हा जो विचार आहे तो आपण हाच विचार घेऊन या सभेतनं जाणार आहोत. आता मी विनंती करतो प्रणव बाणावलीकर यांना की आभाराचे शब्द. नमस्कार. आजच्या या ऐतिहासिक अशा जाहीर सभेसाठी व निर्धार फेरीसाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग नोंदवणारे उत्तर गोव्यातील मराठी प्रेमी यांचे मनपूर्वक आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो. मराठी राजभाषा निर्धार समितीचे निमंत्रक आदरणीय वेलिंगकर सर, मार्गदर्शक गोरा ढोळीकर सर तसेच इतर सर्व सन्माननीय मान्यवर यांचे खूप आभार. आपल्या मार्गदर्शनामुळे ही चळवळ यशस्वी होईल यात शंका नाही. या कार्यक्रमासाठी आवश्यक परवानग्या, नियोजन आणि व्यवस्थापन सुरळीत पार पडण्यासाठी मोलाचे सहकार्य करणाऱ्या म्हापसा नगरपालिका, नगरसेवक व प्रशासनाचे आम्ही विशेष लक्ष पार पडावा यासाठी दक्षता घेतलेल्या पोलीस व वाहतूक दलाचे आभार. या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट व्यासपीठ व ध्वनी व्यवस्था उपलब्ध करून देऊन कार्यक्रम अधिक प्रभावी व यशस्वी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याबद्दल श्री प्रवीण चारी व त्यांचे कर्मचारी यांचे आभार. या चळवळीचा आवाज समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सर्व डिजिटल व प्रिंट माध्यमांचे आम्ही ऋणी आहोत. त्यांच्या सहकार्यामुळे या आंदोलनाला व्यापक प्रसिद्धी मिळाली आहे आणि यापुढेही मिळणार आहे. श्री श्रीराम शिंदे यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केल्याबद्दल त्यांचे विशेष आभार. रेवोड्या येथील मातृशक्ती यांनी मराठीचे तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.